हाय फ्रेंड्स, तुम बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त अशी रेसिपी बघणार आहोत। जर तुमच्याकडे भाज्या अवेलेबल नसतील तर ही तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघू शकता। खूप झटपट होणारी आणि अतिशय कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे। नक्की घरी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। तर त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण 3 चमचे बेसन पीठ हे भाजून घेणार आहोत। गॅस कमी करा आणि कमी गॅसवर आपल्याला हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे। भाजल्याने भाजीची चव वाढतेच, पण ते पचायला सुद्धा हलकं होतं। म्हणजे आजी आजोबा सुद्धा खाऊ शकतील आणि लहान मुलं सुद्धा खाऊ शकतील अशा पद्धतीची ही भाजी आपली तयार होते। म्हणून बेसन पीठ हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे। ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत सुद्धा खूपच टेस्टी लागते। तर गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला हे खमंग असं भाजून घ्यायचे। थोडासा कलर बेसन पिठाचा चेंज व्हायला सुरुवात झाली आहे आणि हे भाजून रेडी आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे। तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरे आणि मोहरी। त्यानंतर अगदी थोडासा हिंग आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे। 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या आणि त्यासुद्धा आपण यामध्ये छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया। आता गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे। तर इथे मी 4 ते 5 मीडियम साईज कांदे अशा पद्धतीने कापून घेतलेत। उभ्या पद्धतीने कापून घ्यायचे आहे आणि थोडेसे पातळसर ते कापून घ्यायचे आहे। उन्हाळ्यामध्ये कांदा खाणं खूप चांगलं असतं। जर तुम्हाला पांढरा कांदा भेटला तर तो तुम्ही नक्की वापरा, त्याने उन्हाळा बाधत नाही, उष्णता कमी होते। तरी आपण मस्त असं परतून घेऊया। छान ब्राऊन होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण मिक्स करत करत छान तो बारीक सुद्धा करून घ्यायचा आहे। तर कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा 5 ते 6 मिनिटभर हा परतून घ्यायचा आहे। थोडासा परतल्यानंतरच मीठ घाला, जेणेकरून कांद्याला खूप छान चव येते, छान तो कुरकुरीत लागतो। तर गॅस मोठाच आहे आणि मोठ्या गॅसवर आपण हा छान असा परतून घेऊया। मीठ टाकल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटेल आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला तो शिजवायचा आहे। त्यानंतर त्यामध्ये आपण मसाले ॲड करूया। तर इथे मी थोडीशी हळद आणि 1 चमचाभर लाल तिखट घेतलं आहे। यामध्ये कुठलेही वेगळे मसाले वापरायची गरज नाही। जर तुम्हाला वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा घरगुती मसाला ॲड करू शकता। छान असं परतून घ्या आणि परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण भाजलेलं बेसन घालणार आहोत। त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचे आणि मोकळं होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे। 1 ते 2 मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये आपण ताक घालणार आहोत। तर छान असं आंबट ताक आपल्याला इथं घ्यायचं आहे आणि ते थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये टाकायचं आहे। तुम्ही असंही सर्व करू शकता, पण ताकाने खूप छान चव येते आणि उन्हाळासुद्धा आहे म्हणून ताकाचा वापर केला आहे। तर चमच्याच्या साहाय्याने आपण इथे ताक घालणार आहोत। थोडं थोडं ॲड करायचं आहे, एकदम टाकू नका। आणि लागेल तसंच यामध्ये आपल्याला ताक वापरायचं आहे। 4 ते 5 चमचे आपण इथे ताक वापरणार आहोत। त्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया आणि मोकळं होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे। यावर तुम्ही झाकण ठेवून हे वाफवून घेऊ शकता, पण बेसन पीठ आपण भाजून घेतले त्यामुळे फारशी गरज पडत नाही। आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे। छान मोकळं होईपर्यंत आपण हे परतून घेऊया। खूपच टेस्टी आणि ज्यांना उन्हाळ्याचा त्रास होत असेल त्यांच्यासाठी खूप छान रेसिपी आहे, कारण आपण जो साधा कांदा असतो तो फारसा वापरत नाही। पण अशा पद्धतीने जर तुम्ही कांदा खाल्ला तर उन्हाळा नक्कीच बाधणार नाही। नक्की घरी ट्राय करून बघा। त्यानंतर आपण हा ताकाबरोबर सर्व करणार आहोत। छान ताक घ्यायचं, त्यावर मस्त थोडीशी कोथिंबीर आणि आपण थोडंसं खोबरं भुरभुरूया आणि आपली मस्त कांद्याची रेसिपी तयार आहे। नक्की घरी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।